असे काय मंडळी, तर आज मित्र येल्लो घराकडे नेऊक आणि आज तुमका आम्ही घेऊन जातो एका स्पेशल जागेवरती, कसाल मालवण रोडवरती असलेल्या हॉटेल चिकन एक्सप्रेस कट्टावरती. आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिला आम्ही घेतलो मेन्यू कार्ड. आपल्या सगळ्यांकाच ना आयुष्यामध्ये मंडळी वेगळा काहीतरी ट्राय करूचा असता, भले ते खाद्यपदार्थ असाने नाहीतर अजून काहीतरी असाने. तर यांची खासियतच असा ती म्हणजे बिर्याणी आणि तंदूर. तर यांच्याकडे विविध प्रकारचे तंदुरी आयटम जसे की विविध प्रकारचे कबाब, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे टिक्का ज्याच्यामध्ये मलाई टिक्का, पहाडी कबाब, चिकन तंदुरी ती सुद्धा एकदम जबरदस्त. त्याचप्रमाणे यांच्याकडे पार्सल सर्व्हिस सुद्धा अवेलेबल असा. आणि आम्ही एवढ्या लांबवरनं इल्लो ते म्हणजे टेस्ट करून बघूच्यासाठी. तर मंडळी आपण सगळ्यात पहिले तर टिक्का तंदुरी घेतलं, त्याच्यानंतर तंदुरी बिर्याणी, चिकन बिर्याणी, आणि ओव्हरऑल रिझल्ट सांगू गेले ना तर टेस्ट होती एकच नंबर. त्याच्यासोबतच चिकन चिल्ली, चिकन क्रिस्पी, चिकन रोल हे सुद्धा एकदम जबरदस्त मिळतात. मी तर ट्राय करून बघितले आणि माझं पण रिझल्ट एकच नंबर होतो. त्याच्यासोबतच गुट्टी सोडासारखी